लास्ट लेक्चरला आपण सांगितलं जर y इक्वल्स टू एफ ऑफ यू असेल आणि u इक्वल्स टू जी ऑफ एक्स असेल, म्हणजे y हे u मधलं फंक्शन असेल आणि u हे x मधलं फंक्शन असेल, तर dy बाय डी एक्स इक्वल्स टू काय घेणार बघा आपण, dy बाय डी एक्स इक्वल्स टू dy बाय डी यू इंटू डी यू बाय डी एक्स. म्हणजे आपण काय करणार बघा, वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स पहिल्यांदा घेणार, वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू यू पहिल्यांदा घेणार डी वाय बाय डी यू इंटू यूचं डेरिव्हेटिव्ह घेणार विथ रिस्पेक्ट टू एक्स डी यू बाय डी एक्स. म्हणजे इथं डी यूला डी यू कॅन्सल होईल, तुम्हाला उत्तर मिळेल डी वाय बाय डी एक्स. तर अशा पद्धतीनं वाय हे यूमधलं फंक्शन असेल आणि यू हे एक्समधलं फंक्शन असेल, तर डी वाय बाय डी एक्सची किंमत असते डी वाय बाय डी यू इंटू डी यू बाय डी एक्स. तर बघा नेक्स्ट पॉईंट आपण बघायचा आहे, द डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन कॅन बी एक्सप्रेस्ड ॲज इफ वाय इक्वल्स टू एफ ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. म्हणजे वाय हे यूमधलं फंक्शन असेल आणि ते यू बरोबर आपण डिफरन्शिएट करू शकत असेल, अँड यू इक्वल्स टू जी ऑफ एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. म्हणजे यू हे एक्समधलं फंक्शन असेल आणि त्याला आपण एक्स बरोबर काय करणार आहे, डिफरन्शिएट करणार आहे, सच दॅट कॉम्पोजिट फंक्शन. मग कॉम्पोजिट म्हणजे काय, तर हे दोन्ही फंक्शन मिळून फंक्शन काय तयार होईल बघा, वाय इक्वल्स टू एफ ऑफ यू, पण यू म्हणजेच काय, जी ऑफ एक्स, म्हणजेच वाय इक्वल्स टू काय मिळेल, एफ ऑफ जी ऑफ एक्स. तर ह्याचं डेरिव्हेटिव्ह वायचं डेरिव्हेटिव्ह डी वाय बाय डी एक्स, एफ ऑफ जी ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ जी ऑफ एक्स, आणि परत आपण घेणार आहे इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ जी ऑफ एक्स म्हणजेच काय, जी डॅश ऑफ एक्स. बघा काय काय सांगितलं, वाय हे यूमधलं फंक्शन असेल आणि यू हे एक्समधलं फंक्शन असेल, म्हणजेच वाय इक्वल्स टू एफ ऑफ यू असेल आणि यू इक्वल्स टू जी ऑफ एक्स असेल, तर वायची किंमत आपल्याला काय मिळणार बघा, वाय ऑफ एफ ऑफ यू म्हणजेच काय, जी ऑफ एक्स, म्हणजे वाय इक्वल्स टू एफ ऑफ जी ऑफ एक्स. त्यावेळेला डी वाय बाय डी एक्सची किंमत म्हणजे डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू एफ ऑफ जी ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेणार आपण एफ डॅश ऑफ जी ऑफ एक्स आणि जी ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेणार आपण जी डॅश ऑफ एक्स इंटू. बघा आता सेकंड, इफ वाय इक्वल्स टू एफ ऑफ व्ही इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ व्ही, v equals to g of u is a differentiable function of u, and u equals to h of x is a differentiable function of x. बघा काय काय सांगितलेलं आहे, y इक्वल्स टू काय असेल तुमच्याकडं, f ऑफ v असेल, v इक्वल्स टू g ऑफ u असेल आणि u इक्वल्स टू h ऑफ x असेल. काय काय सांगितलं बघा, y इक्वल्स टू f ऑफ v, v इक्वल्स टू जी ऑफ यू आणि यू इक्वल्स टू एच ऑफ एक्स. म्हणजे वाय हे व्हीमधलं फंक्शन असेल, व्ही हे यूमधलं फंक्शन असेल, यू हे एक्समधलं फंक्शन असेल. तर बघा आता आपण काय सांगितलं होतं, वाय इक्वल्स टू एफ ऑफ व्ही इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ व्ही. याचा अर्थ काय आपण घेणार बघा, याचा अर्थ आपण काय घेणार बघा, वायला आपण विथ रिस्पेक्ट टू व्ही काय करणार, डिफरन्शिएट करणार, म्हणजे वाय विथ रिस्पेक्ट टू व्ही तुम्हाला काय मिळेल, डी वाय बाय डी व्ही. आता पुढे काय सांगितलं, व्ही इक्वल्स टू जी ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. बघा व्ही हे यूमधलं फंक्शन आणि ते कसं असेल, यूशी डिफरन्शिएट करणार, म्हणजे व्हीला आपण काय करणार आहे, डी व्ही बाय डी यू घेणार आहे, आणि यू इक्वल्स टू एच ऑफ एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स, म्हणजेच यूचं डेरिव्हेटिव्ह आपण कोणाबरोबर करणार आहे, एक्स बरोबर डी यू बाय डी एक्स. बघा वाय इक्वल्स टू एफ ऑफ व्ही इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ व्ही, म्हणजेच तुम्हाला डेरिव्हेटिव्ह मिळेल डी वाय बाय डी व्ही. वायचं डेरिव्हेटिव्ह आपण कसं करणार, विथ रिस्पेक्ट टू व्ही. व्हीचं डेरिव्हेटिव्ह आपण कोणाबरोबर करणार, डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू, म्हणजेच विथ रिस्पेक्ट टू यू डी व्ही बाय डी यू, आणि यू इक्वल्स टू एच ऑफ एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स, म्हणजेच काय करणार, यूचं डेरिव्हेटिव्ह करणार आपण विथ रिस्पेक्ट टू एक्स डी यू बाय डी एक्स. मग डी वाय बाय डी एक्सची किंमत काय ते बघा, देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू हे तिघांचं मल्टिप्लिकेशन घेणार, डी वाय बाय डी यू इंटू डी यू बाय डी व्ही इंटू डी व्ही बाय डी एक्स. बघा डी यू कॅन्सल, डी व्ही कॅन्सल, डी वाय बाय डी एक्स तुम्हाला काय मिळेल, उत्तर मिळेल, म्हणजेच आपल्याला ही एक काय मिळेल, चेन मिळेल. तसंच बघा आता समजा असं असेल, वाय इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू वन इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू टू,
u2 इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u3. u2 इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u3. अशा प्रकारे आपण कंटिन्यू करत गेलो तर आपल्याला काय मिळेल बघा, लास्ट काय असेल यू एन. लास्ट काय असेल तुमच्याकडे यू एन. तर बघा यू एनच्या आधीची किंमत आपल्याला घ्यायची आहे. बघा वाय हे डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ काय सांगितलं यू वन, म्हणजे आपण काय करणार डी वाय बाय डी यू वन. यू वन इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू टू, म्हणजे आपण काय करणार डी यू वन डिवायडेड बाय डी यू टू. यू टू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू थ्री, म्हणजेच आपण काय काढू शकतो डी यू टू डिवायडेड बाय डी यू थ्री. लक्षात आहे का? त्याच पद्धतीनं एन कुणाशी डिफरन्शिएबल असेल बघा. आता इथं 3 होता, इथं किती आला 2 आला, 2 होता इथं 1 आला, म्हणजे ह्याच्यापेक्षा 1 न काय होणार आहे इथं संख्या कमी असणार आहे, म्हणजे आपण इथं काय घेणार यू एन मायनस 1. म्हणजे तुम्हाला इथं डेरिव्हेटिव्ह काय मिळेल डी यू एन मायनस 1 डिवायडेड बाय काय मिळेल डी यू एन. बघा काय सांगितलं वाय डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू वन, म्हणजेच काय काढू शकतो डी वाय बाय डी यू वन. यू वन डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू टू, म्हणजे आपण काय काढू शकतो बघा डी यू वन डिवायडेड बाय डी यू टू. अशा प्रकारे तुम्हाला यू एन वन हे काय असेल डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू एन, म्हणजेच तुम्हाला काय मिळेल डी यू एन वन डिवायडेड बाय डी यू एन. आणि लास्ट आपण घेणार आहे यू एन इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स, म्हणजेच तुम्हाला मिळेल डी यू एन डिवायडेड बाय डी एक्स. बघा आता आपल्याला काय काढायचं आहे डी वाय बाय डी एक्स काढायचं आहे, म्हणजेच डी वाय बाय डी एक्सची किंमत काय असेल बघा. पहिला डी वाय बाय डी यू वन इंटू डी यू वन डिवायडेड बाय डी यू टू इंटू डी यू टू डिवायडेड बाय डी यू थ्री अप टू कुठंपर्यंत असेल हा डी यू एन वन एन मायनस 1 डिवायडेड बाय डी यू एन, आणि लास्ट असेल तुमचा डी यू एन डिवायडेड बाय डी एक्स. अशा पद्धतीनं हे सगळे कॅन्सल होत जातील आणि लास्टला तुम्हाला मिळेल डी वाय बाय डी एक्स, डी वाय बाय डी एक्स. तर ही अशा प्रकारची चेन तुम्हाला मिळते, म्हणजे एक फंक्शन दुसऱ्या फंक्शनचं काय असेल एक फंक्शन दुसऱ्या फंक्शनला डिफरन्शिएबल असेल तर तुम्हाला काय मिळणार आहे बघा अशा प्रकारची चेन मिळणार आहे, म्हणून याला काय म्हणायचं आहे चेन रूल. बघा लास्ट काय सांगितलं आहे इफ वाय इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू वन इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू टू अँड यू एन इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. लास्ट तुमचं यू एन काय असेल एक्सची डिफरन्शिएबल फंक्शन असेल तर आपण वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू यू वन काढणार डी वाय अपॉन डी यू वन इंटू यू वनचं डेरिव्हेटिव्ह काढणार आपण यू टूशी डी यू वन अपॉन डी यू टू. असं यू एनचं डेरिव्हेटिव्ह आपण काय काढणार आहे डी एक्सची एक्सची, म्हणजेच काय मिळणार डी यू एन अपॉन डी एक्स. हे सगळ्या व्हॅल्यू कॅन्सल होत जातील आणि लास्टला तुम्हाला मिळेल डी वाय बाय डी एक्स. दिस रूल इज ऑल्सो नोन ॲज चेन रूल. याला काय म्हणायचं आहे चेन रूल असं म्हणायचं आहे. आपण काही स्टँडर्ड डेरिव्हेटिव्ह बघितली होती बघा. एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह बघितलं होतं एन एक्स रेस टू एन मायनस 1. रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट एक्स, 1 अपॉन एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह मायनस एन अपॉन एक्स रेस टू एन प्लस 1. साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स, टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स, सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स, कोसेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स, कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स, लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स, ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स आणि ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. तर बघा आता ह्यातल्या एक्सला आपण जर एफ ऑफ एक्सनं रिप्लेस केलं, म्हणजे एक्स रेस टू एनच्या ठिकाणी आपण एफ ऑफ एक्स रेस टू एन घेतला तर डेरिव्हेटिव्ह काय येतं बघा एन इंटू एक्सच्या ठिकाणी काय घेणार आपण एफ ऑफ एक्स. बघा आता एक्स रेस टू एन एफ ऑफ एक्स रेस टू एन, म्हणजे एक्सची किंमत काय झाली एफ ऑफ एक्स झाली. तर बघा एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह एन एक्स रेस टू एन मायनस 1, एफ ऑफ एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह असेल एन एफ ऑफ एक्स रेस टू एन मायनस 1 इंटू एफ डॅश ऑफ एक्स. म्हणजेच काय करणार आपण एफ ऑफ एक्सचं परत काय घेणार आहे डेरिव्हेटिव्ह घेणार आहे. सेम प्रोसिजर सगळ्या फॉर्म्युल्याला फॉलो करायची आहे. एक्सच्या ठिकाणी एफ ऑफ एक्स आणि परत काय येणार डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स, म्हणजेच काय एफ डॅश ऑफ एक्स. बघा आता रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट एक्स, मग रूट एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येईल 1 अपॉन 2 रूट एफ ऑफ एक्स इंटू काय येईल डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स, म्हणजेच काय एफ डॅश ऑफ एक्स. त्यानंतर 1 अपॉन एक्स रेस टू एन, डेरिव्हेटिव्ह काय बघा मायनस एन अपॉन एक्स रेस टू एन प्लस 1. एक्सच्या ठिकाणी रिप्लेस काय करणार एफ ऑफ एक्स, म्हणजे 1 अपॉन एफ ऑफ एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह असेल मायनस एन अपॉन एफ ऑफ एक्स रेस टू एन प्लस 1 इंटू काय घेणार डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स, म्हणजेच काय एफ डॅश ऑफ एक्स. साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय बघा कॉस एक्स,
साईन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल कॉस एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. कॉस एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन एक्स, कॉस एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स, टॅन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल सेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. त्यानंतर सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स, सेक एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एफ ऑफ एक्स इंटू टॅन एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. कोसेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स, कोसेक एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एफ ऑफ एक्स इंटू कॉट एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स, कॉट एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल मायनस कोसेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x, लॉग एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल 1/f ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स, ई रेस टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल ई रेस टू एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स लॉग ए रेस टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल ए रेस टू एफ ऑफ एक्स इंटू लॉग ए इंटू एफ डॅश ऑफ एक्स. म्हणजेच आपण एक्सला कशानं रिप्लेस केलेलं आहे, एफ ऑफ एक्सनं रिप्लेस केलेला आहे आणि प्रत्येक डेरिव्हेटिव्हला काय केलं आहे, एफ डॅश ऑफ एक्सनं रिप्लेस केलेला आहे. म्हणजे एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह आपण काय केलं आहे, पुन्हा काढायचं आहे. हे तुमचे फॉर्म्युले असतील एफ ऑफ एक्ससाठी. बघा एफ ऑफ एक्स रेस टू एन एफ ऑफ एक्स रेस टू एन मायनस 1 इंटू एफ डॅश ऑफ एक्स. रूट एफ ऑफ एक्स डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. 1/f ऑफ एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह मायनस n/f ऑफ एक्स रेस टू एन प्लस 1 इंटू एफ डॅश ऑफ एक्स. साईन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. कॉस एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. टॅन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. सेक एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एफ ऑफ एक्स इंटू टॅन एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. कॉट एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. कोसेक एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एफ ऑफ एक्स इंटू कॉट एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. ए रेस टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एफ ऑफ एक्स इंटू लॉग ए इंटू एफ डॅश ऑफ एक्स. ई रेस टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. लॉग एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. आणि लॉग एफ ऑफ एक्स टू द बेस एचं डेरिव्हेटिव्ह असेल 1/f ऑफ एक्स इंटू लॉग ए इंटू एफ डॅश ऑफ एक्स. फक्त एक्सला रिप्लेस केला आहे एफ ऑफ एक्सनं. म्हणजे एक्झाम्पल सोडवताना आपण एक्सच्या ठिकाणी दुसरी कुठलीही व्हॅल्यू आली तर आपण त्याला काय म्हणणार आहे, एफ ऑफ एक्स म्हणणार आहे. कंडिशन एक आहे, ती व्हॅल्यू कॉन्स्टंट नसावी, ती व्हॅल्यू एक्समध्येच असावी, फक्त ती एक सोडून असली पाहिजे. बघा एक्झरसाइज 1.1 बघणार आहे आपण. पहिला क्वेश्चन आहे डिफरन्शिएट फॉलोइंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. एक्झाम्पल दिलेला आहे x³ मायनस 2x मायनस 1 रेस टू 5. पहिली मेथड आहे दिलेल्या एक्झाम्पलला y म्हटलं y इक्वल्स टू x³ मायनस 2x मायनस 1 रेस टू 5. बघा आता इथं फॉर्म्युल्यामध्ये एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह आपल्याकडे आहे, पण इथं जी किंमत दिलेली आहे ती एक्स नाही आहे, एक्समध्येच आहे पण ती एक्स नाही, म्हणून याला आपण काय म्हणणार, एफ ऑफ एक्स म्हणणार. आणि एफ ऑफ एक्स रेस टू किती येईल तुमचा, इथं एनची किंमत असेल 5, म्हणून एफ ऑफ एक्स रेस टू एन. फॉर्म्युला काय तयार होईल बघा, एफ ऑफ एक्स रेस टू एन. आता याला आपण काय म्हटलेलं आहे, पहिल्यांदा यू म्हटलेलं आहे, म्हणजे तुमचं वायचं इक्वेशन काय होईल बघा, वाय इक्वल्स टू यू रेस टू 5. बघा यू रेस टू 5 उत्तर काय येईल बघा, डिफरन्शिएट केलं, डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू यू म्हणजेच काय dy बाय डी यू इक्वल्स टू 5u रेस टू 4. म्हणजे आपण काय घेतला बघा, एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला वापरला. एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला काय, एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. तसंच यू रेस टू 5चं डेरिव्हेटिव्ह येणार 5 इंटू यू रेस टू 5 मायनस 1 म्हणजेच 4. बघा 5 इंटू यू रेस टू 4 इक्वल्स टू 5. यूची किंमत आहे आपल्याकडे x³ मायनस 2x मायनस 1 रेस टू किती 4. ही झाली किंमत तुमची dy बाय डी यूची. आता आपण काय करणार आहे बघा, y तुमचा आला यूमध्ये म्हणून आपण काय केला, dy बाय डी यू काढला, पण यू कशामध्ये आहे, एक्समध्ये, म्हणून आपण आता काय करणार, डी यू बाय डी एक्स काढणार. बघा यानंतर एक्झाम्पल येईल आपलं यू इक्वल्स टू, यूची किंमत आपण किती ठेवली, x³ मायनस 2x मायनस 1. आता आपण काय करणार, यूला डिफरन्शिएट करणार एक्स बरोबर, म्हणजे येणार तुमच्याकडे डी यू बाय डी एक्स. बघा डेरिव्हेटिव्ह येणार x³ मायनस 2x मायनस 1चं सगळ्यांची सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेणार आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ x³ मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 2x मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 1. आता x³ म्हणजे एक्स रेस टू एन, फॉर्म्युला काय एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. एनची किंमत आहे 3, एक्स रेस टू 3 किती येईल उत्तर बघा, 3x² मायनस 2x. 2xमध्ये 2 कॉन्स्टंट आहे, बाजूला काढला, डी बाय डी एक्स ऑफ एक्स.
म्हणजेच काय येणार डी एक्स अपॉन डी एक्स उत्तर येईल 1 आणि हा 2 म्हणजे किती राहणार तुमच्याकडे फक्त 2 राहणार मायनस 1 म्हणजे काय कॉन्स्टंट येत यामध्ये एक्स येत नाही म्हणून याला आपण कॉन्स्टंट म्हटलं आणि कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह किती असतं 0. बघा एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह 3x² मायनस 2 एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 मायनस हा झाला 0 म्हणजे इतर उत्तर राहील तुमच्याकडे 3x² मायनस 2. याला उत्तर कशाचं डी यू बाय डी एक्स. आता आपण घेणार डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू डी वाय बाय डी यू इंटू डी यू बाय डी एक्स. डी वाय बाय डी यूची किंमत आहे 5x³ मायनस 2x मायनस 1⁴ इंटू डी यू बाय डी एक्सची किंमत आहे 3x² मायनस 2 म्हणजेच तुम्हाला डी वाय बाय डी एक्सची किंमत मिळेल 5 3x² मायनस 2 इंटू x³ मायनस 2x मायनस 1⁴.